वैष्णव जन तो तेने कही जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कही जे पीड़ पराई। महात्मा गांधींच्या याच शब्दांनी आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टीची, आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टिकोनाची। धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे कोकण, या कोकणला डोळ्यात साठवण्यासाठी आणि कोकणवासियांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आहोत वचनबद्ध। गावागावात वाडी वस्तीवर नवी दृष्टी आणि नवं विजन देण्यासाठी कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह विजन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्यानं घेऊन येत आहे एक नवं अभियान। तुमचं विजन आमचं मिशन, तुमचं विजन आमचं मिशन। सुंदर कोकण डोळ्यात साठवण्यासाठी आणि आपल्या डोळ्यातल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुमचं विजन आमचं मिशन लवकरच आपल्या गावात। भाजपा आणि स्वाभिमान कार्यकर्त्यांच्या मनोमिलनामुळे जिल्ह्यात यापुढे सर्वच निवडणुकात भाजपाचा विजय असेल। राणे याआधीच भाजपात सामील झाले असते तर सिंधुदुर्गचा खासदारही भाजपाचाच असता। यानंतर 2024चा खासदार आणि जिल्ह्यातील तिन्ही आमदार भाजपचेच असतील असा दावा भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी कणकवली तालुका भाजप मेळाव्यात केला। पाहुयात काय म्हणाले प्रमोद जठार। पक्षाच्या कमळावर 24 ची लक्ष्मी खासदाराच्या रूपात 24 येणारे आमदाराची लक्ष्मी, या सगळ्या लक्ष्मी कोकणामध्ये कमळावरच येतील आणि या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी अशी गुणगाड वाजून आणतायचे। राणे साहेबांची ताकद असताना आता कुठल्याही निवडणुकीत हरणे नाही। याला राईट ऑर रॉंग? आता कुठलीही निवडणूक हरणे काय? अरे और जोर से आवाज नहीं है। आता कुठलीही निवडणूक हरणे त्यामुळे हा संदेश गावात घेऊन जायचा आहे। छोट्या छोटी निवडणूक असली तरी, मग छोट्यात छोटी निवडणूक असेल तर येणारी 2024 ची खासदारकी असेल, 100% भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी उतरणार आहे। याची नोंद घेण्यासाठी, हा मार्ग दाखवण्यासाठी म्हणून आजचा अभ्यास, म्हणून आपण तिसऱ्या सूत्रावर आजच्या बैठकीत चालणार आहोत। तो संदेश घेऊन आपण या ठिकाणाहून जाणार आहोत आणि तिसरं सूत्र आहे आंदोलनाचं। महाराष्ट्राचं सरकार लबाडीने विश्वासघात करून पाठीत खंजीर घुसून जे सांगता येते, जे आयुष्यात कधी काँग्रेसच्या मांडीला लावून बसू शकणार नव्हते, अशी मंडळी काँग्रेसच्या मांडीला लावून बसली आहेत। हिंदुत्व विसरलेले आहेत, बाळासाहेबांचं हिंदू हृदय सम्राट पद विसरलेले आहेत। एवढं सगळं विसरून म्हणजे परवा व्हॉट्सअपवर एक गोष्ट आली होती, मी सांगत नाही, मी सुरुवात करतो। राणेसाहेब एक वाघ जातो एका शेतकऱ्याच्या मुलीला मागणं घालायला। तो शेतकऱ्याला सांगतो तुझी मुलगी सुंदर आहे, वाघाला सांगतो, वाघ म्हणतो मला तुझ्या मुलीशी लग्न करायचं आहे। शेतकरी म्हणतो अरे बाबा तू वाघ आहे, तुझी नख धारदार आहेत, काढून ये, माझ्या पोरीला लागतील। वाघ नख काढून येतो, नंतर वाघ जवळ येतो, शेतकऱ्याला सांगतो, शेतकरी म्हणतो तुझे दात नाही बाबा वाईट आहे, ते बाहेर आले आहेत, काढून ये। तो शेतू वाघ जातो, दात काढून येतो, नख काढलेला, दात काढलेला वाघ जेव्हा शेतकऱ्याकडे येतो तेव्हा शेतकरी म्हणतो अरे मेल्या तू वागत नाही, अशा या बुळचट बिबट्याला माझी मुलगीच आहे। त्यामुळे आता वाघ राहिलेला नाही, हा शेतू कुठेतरी गेलेला बिबट्या राहिलेला। शिवसैनिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे, मी मुद्दाम सांगतो। अनेक शिवसैनिक आता हळूहळू माझी शिवसैनिक व्हायच्या तयारीत आहेत, फक्त भेटा हात लावा, बघा काय म्हणतात। त्यांना राणे साहेबांचं नेतृत्व हवं आहे, त्यांना भाजपचं नेतृत्व हवं आहे, त्यांना हिंदुत्वाचं नेतृत्व हवं आहे, त्यांना मोदी साहेबांचं नेतृत्व हवं आहे। समजून सांगा, नुसतं जाऊन बघा, नुसतं शिवसैनिकांना सांगितलं तरी शिवसैनिक सांगतात ह्या काय बरोबर केला नाही बाबा, आम्हाला आमचा मुख्यमंत्री बसवायचा होता पण काँग्रेसच्या मदतीने नाही। प्रताप
प्रताप दिसले. राणासाहेब बोलतील त्याच्यावर भाग ते साक्षीदार आहेत राज्यसभेतल्या सगळ्या बिलांचे. ते साक्षीदार आहेत. त्यामुळे सगळ्या बिलावर ते छान बोलतील. परंतु जेव्हा जेव्हा हिंदुत्वापासून पळण्याचा प्रयत्न शिवसेनेने केलाय त्यावेळेला शिवसैनिकांना जाऊन सांगण्याची गरज आहे की बाळासाहेबांचं जे हिंदुत्व होतं त्याच्यापासून शिवसेना दूर गेली. त्यामुळे हा विषय आपण तिथपर्यंत नेण्याची गरज आहे. सावरकरांबद्दल काढलेले राहुल गांधींचे उद्गार, अरे या महाराष्ट्रामध्ये या कोकणामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर माहीत नाही कसं एक माणूस असू शकत नाही. त्यांचं चरित्र वाचलं नाही असं एक माणूस व्यक्ती असू शकत नाही. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 50 वर्षाची जन्मठेपेची शिक्षा त्यांना झाली, त्या एका अंदमानमध्ये 3 कोठडीमध्ये 3 भाऊ होते. एका घरातले 3 भाऊ 3 कोठडीत होते. अंदमानमध्ये कुलू ओढत होते. मदनलाल धिगरांचा त्या ठिकाणी वध करण्यात आला, त्याला गोळी मारण्यात आली. ब्रेन बिहाइंड मदनलाल धिगरा माहिती असेल आपल्याला. कर्जन वाहिनीचा खून केला होता, त्यांनी वध केला होता मदनलाल धिगराने. हा मदनलाल धिगरा कोण होता? ते जालियनवाला बागेमध्ये हत्याकांडामध्ये त्याचे आई वडील गेले. तो मदनलाल धिगरा ज्याने त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कर्जन वाहिनीचा वध केला, त्या वाहिनीचा वध केला म्हणून सावरकरांचं बॅरिस्टर पद काढून घेतलं. एक महान कवी, तुरुंगामध्ये हातामध्ये खडू नाही, हातात बेड्या पडलेल्या. त्या बेड्याच्या एका पडलेल्या लोखंडी खिळ्याने त्या ठिकाणी भिंतीवर त्यांनी कविता लिहिल्या, त्या पाठ केल्या. 7,000 कविता त्याच्यावरती कमला नव्हतं, महाकाव्य लिहिलं. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.